मित्रो, 10वी इंग्लिशच्या पुस्तकातील ओ कॅप्टन माय कॅप्टन या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रो, पाठामध्ये पुढे जाण्यापूर्वी ओ कॅप्टन माय कॅप्टन ही कविता समजावून सांगणारा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे असं गृहीत धरतो. सोबतच पोएटिक ॲप्रिशिएशन कसे करावे हे समजावून सांगणारा हा व्हिडिओ देखील पहा. या दोन्ही व्हिडिओच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वर आय बटनमध्ये देखील दिलेल्या आहेत. चला तर मग वळूया आपल्या पाठाकडे. मित्रहो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे. मित्रहो, पोएटिक ॲप्रिशिएशनसाठी तुम्हाला क्वेश्चन 3B मध्ये प्रश्न असतो आणि त्यासाठी सूचना असते, रीड द गिवन पोएम अँड राईट इट्स ॲप्रिसिएशन विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉइंट्स. कविता वाचा आणि तिचं ॲप्रिसिएशन लिहा. कशाच्या मदतीने? विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉइंट्स, दिलेल्या मुद्द्यांच्या मदतीने. म्हणजे कविताही देण्यात येते या ठिकाणी आणि मुद्दे देखील देण्यात येतात. या मुद्द्यांचा वापर आपल्याला करायचा आहे आणि ॲप्रिशिएशन लिहायचं आहे एकूण 5 मार्क्ससाठी. अशा प्रकारे सूचना दिलेली असेल आणि या सूचनेच्या खाली अशा प्रकारे कविता दिलेली असेल. मित्रो, याच कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशन आपण आता करणार आहोत, म्हणून ही कविता चांगली पाहून घ्या. वॉल्ट व्हिटमन हे या कवितेच्या कवीचं नाव आहे. अशा प्रकारे कविता दिलेली असेल आणि या कवितेच्या खाली मुद्दे दिलेले असतील. जसं पहिला मुद्दा आहे टायटल. जर तुम्ही कविता ओळखली, तिचं नाव लिहिलं, दिस पोएम इज ओ कॅप्टन माय कॅप्टन असं जर लिहिलं तर तुम्हाला अर्धा मार्क मिळेल. दुसरा पॉईंट आहे नेम ऑफ द पोएट. याला देखील तुम्हाला अर्धा मार्क आहे. तुम्ही जर लिहिलं दिस पोएम इज कंपोज्ड बाय फेमस अमेरिकन पोएट वॉल्ट व्हिटमन तर तुम्हाला अर्धा मार्क पडेल. तिसरा मुद्दा आहे राईम स्कीम. या कवितेची राईम स्कीम जर तुम्ही काढली, योग्य पद्धतीने त्याची माहिती लिहिली तर त्याच्यासाठी मात्र तुम्हाला 1 मार्क मिळणार आहे. चौथा मुद्दा आहे फिगर्स ऑफ स्पीच. कोणताही एक भाषालंकार निवडायचा आहे, तो लिहायचा आहे आणि त्याचं स्पष्टीकरण लिहायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आहे 1 मार्क. आणि यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे थीम किंवा सेंट्रल आयडिया 2 किंवा 3 ओळीमध्ये तुम्ही जर लिहिली तर तुम्हाला यासाठी 2 मार्क पडतील. अशा प्रकारे सर्व मिळून तुम्हाला 5 मार्क्स पडणार आहेत. या मुद्द्यानुसार हे मुद्दे देखील तुम्ही लिहायचे आहेत. अगोदर हा मुद्दा लिहायचा आहे आणि त्यानंतर त्याचं स्पष्टीकरण लिहायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही लिहिलं तर तुम्हाला 5 मार्क पडणार आहेत. चला तर मग आपण आता या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशन करूयात. पहा, आपण या ठिकाणी आपल्या ॲप्रिशिएशनचं टायटल घेतलेलं आहे पोएटिक ॲप्रिसिएशन ओ कॅप्टन माय कॅप्टन. आता घेऊया पहिला मुद्दा, टायटल. काय आहे या कवितेचं नाव? दिस पोएम इज ओ कॅप्टन माय कॅप्टन. पहा किती सोपं आहे. इतकंच लिहिलं तर आपल्याला अर्धा मार्क पडणार आहे. दुसरा मुद्दा पहा, नेम ऑफ द पोएट. दिस पोएम इज कंपोज्ड बाय अमेरिकन पोएट वॉल्ट व्हिटमन. ही कविता अमेरिकन पोएट वॉल्ट व्हिटमन यांनी रचलेली आहे. तिसरा मुद्दा पहा, राईम स्कीम. राईम स्कीममध्ये काय माहिती आहे? दिस पोएम हॅज 2 टाइप्स ऑफ स्टांझाज. 2 प्रकारचे स्टांझाज किंवा कडवे या कवितेमध्ये आहेत. पहा, पहिल्या 4 ओळी ह्या लांब आहेत आणि दुसऱ्या 4 ओळी या आखूड आहेत. तर या 4 ओळीची राईम स्कीम वेगळी आहे आणि या 4 ओळीची राईम स्कीम वेगळी आहे. पहा, पहिल्या ओळीचा शेवटचा जो आवाज आहे त्यासाठी आपण या ठिकाणी ए घेऊया. दुसऱ्या ओळीचा शेवटचा आवाज जो आहे डन, ओन, हा देखील तसाच आहे म्हणून इथे एज घेऊया. एक्झल्टिंग, टिंग, असा आवाज आहे म्हणून याला वेगळा आवाज असल्यामुळे बी घेऊया. या ठिकाणी देखील डेअरिंग असा आहे म्हणून याला आपण बी घेऊया. म्हणजे पहिल्या कडव्याची राईम स्कीम काय झाली? ए ए बी बी. आता दुसऱ्या कडव्याची राईम स्कीम पहा, हार्ट आहे इथे. हार्टसाठी आपण ए घेऊया. रेड वेगळा आवाज आहे म्हणून बी घेऊया. लाईज अजून वेगळा आवाज आहे म्हणून सी घेऊया. डेड पहा, डेड हे रेड सारखं आहे. ड आलेलं आहे इथं पण आणि इथं पण ड आलेलं आहे म्हणून या दोन्हीसाठी एकच लेटर बी घेतलं आहे आपण वर म्हणून इथे बी घेऊया. मग दुसऱ्या कडव्याची राईम स्कीम काय झाली? ए बी सी बी. अशा प्रकारे या 2 राईम स्कीम या कवितेच्या आहेत. चला त्या आता वाक्यामध्ये आपण लिहूयात. द राईम स्कीम ऑफ द लॉंग स्टांझाज इज ए ए
BB. The rhyme scheme of the short stanzas is ABCB. अशा प्रकारे आपण दोन राईम स्कीम या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. चला पुढील मुद्दा पहा. द फिगर ऑफ स्पीच. द पोएट युजेस एक्सक्लेमेशन इन द फॉलोइंग लाईन. या कवितेमध्ये कवी एक्सक्लेमेशन वापरतो. एक्सक्लेमेशनचा प्रभावी उपयोग कवीने या कवितेमध्ये केलेला आहे. पहा ती ओळ. बट ओ हार्ट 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 असं कवी म्हणतो. कवीला अति दुःख होतं कारण त्याचा कॅप्टन मृत्यू पावलेला असतो. तर या ठिकाणी एक्सक्लेमेशन वापरलेलं आहे. एक्सक्लेमेशन आणि त्याचं स्पष्टीकरण आपण लिहिलेलं आहे. चला पुढील मुद्दा आता आपण पाहूयात. पुढील मुद्दा कोणता आहे? थीम. द थीम किंवा सेंट्रल आयडिया. थीम म्हणजे विषय, सेंट्रल आयडिया म्हणजे मध्यवर्ती कल्पना. द पोएट लॅमेंट्स. लॅमेंट्स म्हणजे दुःख व्यक्त करतो. द डेथ ऑफ द कॅप्टन ऑफ देअर शिप. त्यांच्या जहाजाच्या कॅप्टनच्या मृत्यूचं दुःख कवी व्यक्त करतो. दॅट इज द डेथ ऑफ ॲब्राहम लिंकन द प्रेसिडेंट ऑफ अमेरिका. त्यांच्या कॅप्टनचा मृत्यू म्हणजेच कॅप्टन कोणते असतात? ॲब्राहम लिंकन असतात. आणि जहाज कोणतं असतं? अमेरिका. अमेरिकेच्या अध्यक्षांची हत्या होते आणि त्यांच्या मृत्यूचं दुःख कवीने अशा प्रकारे जहाज आणि कॅप्टन हे दोन पात्र ठेवून व्यक्त केलेलं आहे. दे वोन द वॉर बट दे लॉस्ट देअर कॅप्टन इन इट. अमेरिका यादी युद्धामध्ये विजयी होते. यादी युद्ध मोडून काढते अमेरिका, परंतु या युद्धाचा मोबदला त्यांना खूप मोठा चुकवावा लागतो. तो म्हणजे त्यांच्या कॅप्टनचा, अमेरिकेच्या अध्यक्षांचा मृत्यू त्यामध्ये होता. अब्राहम लिंकनची यादी युद्ध संपल्यानंतर 5 दिवसांनी हत्या होते. अशा प्रकारे अमेरिकेचे अध्यक्ष अब्राहम लिंकन यांच्या मृत्यूचं दुःख व्यक्त करणारी ही कविता कवीने अशा प्रकारे रचलेली आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीसुद्धा दाबा. आणि कवितेवरील या ठिकाणी दिलेले हे 2 व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.